श्री गणेशाय नमः. श्री वेदाचार्य घैसास गुरुजी वेद पाठशाळा वेद भवन पुणे गेली 80 वर्ष अविरत वेदांचे अध्ययन, अध्यापन, प्रचार आणि प्रसार करत आलेले आहे. या वेदशाळेअंतर्गत किंवा वेदभवनाअंतर्गत असे अनेक उपक्रम राबवले जातात आणि त्यातला एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे संकष्टी चतुर्थीला तुमच्या समोर पुण्यातील गणेश तीर्थ मांडणं. आजचं महत्त्वाचं तीर्थ आहे किंवा आजचं महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे ते म्हणजे पुणे जिल्ह्यातलं मोरगाव. या मोरगावाचं जुनं नाव होतं भूस्वानंद भुवन. जिथं मूळ वस्ती होती त्या वस्तीचा आकार हा मोरासारखा होता म्हणून याला मोरगाव असं नाव पडलं. असं अभ्यासकांचं मत आहे की या वस्तीमध्ये अनेक मोर होते म्हणून याला मोरगाव असं नाव पडलं असावं. गाणपत्य संप्रदायातले 2 महत्त्वाचे गाणपत्य ऋषी किंवा गाणपत्य संत म्हणजे श्री मोरया गोसावी आणि श्री गणेश योगींद्र यांचे तप देखील याच मोरगावामध्ये झालेले. फक्त ऋषी आणि संत नाही तर साक्षात देवांनी म्हणजेच ब्रह्मदेव, विष्णू, शिव, शक्ती आणि सूर्य यांनी गणेशाची उपासना, गणेशाचे तप या भूमीत केले आणि गणेशाला प्रसन्न केले. या क्षेत्राला श्रेष्ठत्व देण्याचे आणि त्याचबरोबर या क्षेत्रात कायम वास्तव्यास येण्याचे वचन गणरायांनी यांना दिले. त्याचबरोबर असं वरदान दिलं की जो कोणी ह्या क्षेत्रामध्ये पुरश्चरण करेल आणि जो कोणी ह्या क्षेत्रामध्ये उपासना करेल त्याची सर्व विघ्न ही मी स्वतः म्हणजेच गणेश प्रभू दूर करतील. मोरगावात आल्यानंतर गल्लीबोळातनं थोडीशी वाट काढून आपण ज्यावेळेस मुख्य भागी येतो त्यावेळेस ते अतिभव्य थोडंसं उंचीवरचं हे मंदिर दिसतं. मंदिराला ही प्राकार भिंत आहे. प्राकार भिंत म्हणजेच मुख्य मंदिर आणि त्याच्या भोवती असलेला तट. त्याच्या बाजूला 4 स्तंभ आहेत. मंदिराला नगारखाना आहेत. मंदिराच्या बाहेर म्हणजे मुख्य पायऱ्या चढून आल्यानंतर नंदी सुद्धा आहे. अशी आख्यायिका आहे की ज्या वेळेस पालखीतनं तो नंदी घेऊन जात होते एका शिवस्थानासाठी त्यावेळेस तो नंदी तिथेच बसला आणि तो तिथंच अजूनही आहे. त्या नगारखान्यातनं आपण ज्यावेळेस पुढं येतो आणखीन पुढं ज्यावेळेस आपण प्राकार भिंतीमधनं आत जातो त्यावेळेस आपल्याला उंदीर दिसतो ज्याने पुढच्या 2 पायांमध्ये मोठा लाडू पकडलेला आहे. आपण सभा मंडपात प्रवेश करतो. सभा मंडपात आपण त्याच्यानंतर पुढच्या मंडपात प्रवेश करतो त्यावेळेस बाजूला एका ठिकाणी शेजघर आहे आणि पूर्व बाजूला आपल्याला नग्न भैरवांचं देऊळ दिसतं. त्यांचं आपण दर्शन घेतो आणि मग पुढे अंतराळात जातो आणि आपण मुख्य मूर्तीचं दर्शन घेतो. या मुख्य मूर्तीचं दर्शन घेण्यापूर्वी किंवा सभा मंडपात जाण्यापूर्वी आपण ज्यावेळेस संपूर्ण परिसर फिरतो त्यावेळेस गणरायांच्या परिवार मूर्ती तिथं आहे. त्याचबरोबर मुद्गल पुराणात वर्णिलेल्या गणरायांच्या 8 प्रतिमा तिथं विराजमान आहेत. त्याचबरोबर श्री मोरया गोसावींनी ज्या कल्पवृक्षाच्या खाली तप केला तो कल्पवृक्ष सुद्धा तिथं आहे. त्याचं आपण दर्शन घेतो आणि पुन्हा मूळ गाभाऱ्याकडे वळतो आणि साक्षात भूस्वानंद प्रदेशातल्या त्या साक्षात मयुरेश्वराचं दर्शन घेतो. आणि ती मयुरेश्वराची मूर्ती कशी आहे तर ही मूर्ती अत्यंत नयनरम्य आहे. मुद्गल पुराणानुसार ही जी मूर्ती आहे ही तृतीय नेत्र असलेली आहे. चतुर्भुज आहे. वरच्या 2 हातांमध्ये पाश आणि अंकुश आहे तर खालचे हात म्हणजे उजवा हात गुडघ्यावर ठेवला आहे आणि डाव्या हातात त्यांनी मोदक धरलेला आहे. आत्ताची जर मूर्ती बघितली तर तृतीय नेत्राच्या ठिकाणी तिथं हिरे आहे. तसंच बिंबीच्या ठिकाणी हिरा आहे. बाजूला सिद्धी आणि बुद्धी आहे. समोर उंदीर आणि मयूर आहे. मयूर त्याचं वाहन म्हणूनच तो मयुरेश्वर. मूळ मूर्तीबद्दल अशी कथा सांगितली जाते की मूळ मूर्ती ही लोह, मृत्तिका आणि रत्न यांच्यापासून ब्रह्मदेवाने बनवली आणि तिची प्राणप्रतिष्ठा केली.
ती आत्ता दृश्य मूर्तीच्या मागे अदृश्य रूपात आहे. श्री गणरायांनी या भूस्वानंद क्षेत्रामध्ये अवतार घेतला किंवा इथं ते प्रकट झाले याचं एक मूळ कारण म्हणजे सिंधू असुराचा वध. या सिंधू असुराने ह्या मूर्तीचा विध्वंस केला. त्यावेळेस श्री गणरायांनी तिची प्राणप्रतिष्ठा केली. ती प्राणप्रतिष्ठा 2 वेळा झाली असं सांगितलं जातं. पांडव ज्यावेळेस तीर्थयात्रेला येत होते त्यावेळेस या मूर्तीला म्हणजेच मूळ मूर्तीला ब्रह्मदेवांनी प्राणप्रतिष्ठित केलेल्या मूर्तीला धक्का लागू नये म्हणून त्यांनी त्याच्यावर तांब्याचा पत्रा बसवला आणि मग आत्ता जी मूर्ती दिसते ती त्याच्या पुढं प्राणप्रतिष्ठित केली. आत्ता जी मूर्ती दिसते त्याच्या डोक्यावरती नागाचा फणा सुद्धा आहे. अनेक गाणपत्य संप्रदायातले लोक, गाणपत्य संप्रदायातले ऋषी, अनेक संत यांनी या क्षेत्रात उपासना केली आणि स्वतः मयुरेश्वर देवता ही तिथे अजूनही वास्तव्यास आहे. म्हणून या क्षेत्राला खूप महत्त्व आहे. हे मोरगाव स्वतः मोरयांचं आहे. स्वतः मयुरेश्वर म्हणजे मोरया इथले सत्ताधीश. त्यामुळे त्यांचं स्मरण करून, त्यांना प्रार्थना करून वेदभवनातील वेद पद्म श्री सिद्धिविनायक गणपतीची आपण आरती करूया. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सजयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशिन्नाशयति विघ्नानां. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः. धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः. द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि. विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा. ऋण झुणती नुपुरे चरणी घागरया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर बंधना. सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव शेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को. दोन दिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड लड्डू साई सुरवर को. महिमा कहे न जाय लागत हम पद को. जय जय जी गणराज विद्या सुखदाता. धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव अष्टो सिद्धि दासी संकट को बैरी. विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी. कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी. कंठस्थल मद मस्तक झूले शशिहारी. जय जय जी गणराज विद्या सुखदाता. धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव भाव भगत से कोई शरणागत आवे. संतत संपत सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अधिभावे. गोसावी नंदन
निश दिन गुण गावे. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. नाना परिमळ दुर्वा शेंदूर शमीपत्रे, लाडू मोदक अन्ने परिपूरित पात्रे. ऐसे पूजन केल्या बीजाक्षर मंत्रे, अष्टही सिद्धी नवनिधी देसी क्षण मात्रे. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, तुझे गुण वर्णाया मज देई स्फूर्ती. जय देव जय देव. तुझे ध्यान निरंतर जे कोणी करती, त्यांची सकलही पापे विघ्नेही हरती. माझी वारण शिबिका सेवक सुत युवती, सर्वही पावुनी अंती भवसागर तरती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, तुझे गुण वर्णाया मज देई स्फूर्ती. जय देव जय देव. शरणागत सर्वस्वे भजती तव चरणी, कीर्तितयांची राहे जो वर्ष शितरणी. त्रैलोकी ते विजयी अद्भुत हे करणी, गोसावी नंदन रतनाम स्मरणी. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, तुझे गुण वर्णाया मज देई स्फूर्ती. जय देव जय देव. वेद शास्त्रा माझी तू मंगल मूर्ती, अगणित महिमा तुझा कल्याण स्फूर्ती. भक्ता लागी देसी विद्या अभिमतती, मोरेश्वर नाम तुझे प्रसिद्ध या जगती. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव. पुण्यामध्ये नांदे महागणपती, माघ चतुर्थीला जनयात्रे येती. जे जे इच्छित ते सर्व ही पावती, गणराया मज बाळा द्यावी अभिमती. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव. 21 दुर्वांकुरा नित्य नेमेसी, आणुनी जे अर्पिती गणराजयासी. त्यांचे तू भवबंधन देवा चुकवीसी, विठ्ठल सुत हा ध्यातो तुझिया चरणासी. जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा नकळे पार शेषा फणीवरा. जय देव जय देव. आरती निर्गुण स्वरूपाची, विधी जावरा गणेशाची. आरती निर्गुण स्वरूपाची, विधी जावरा गणेशाची. आकार हा गंडस्थळ जाला, उकारी शुंडाई त्याला. मकार हा संधी मध्ये भरला, सोम हा मात्रा भाळाला. कपाळी टिळक शून्याचा, प्रणव हा खचित तेज लख लखित. त्रिगुण हे रचित, मूर्ती मंगल विश्वाची. आहे भक्ता प्रतिसाची, आरती निर्गुण स्वरूपाची. विधी जावरा गणेशाची. किरीटी जडले भानुकोटी, हाकले तेज सकल सृष्टी. कुंडले देखताच दृष्टी, भाळी सोम होत कष्टी. शुंडा सरळ दिव्य शोभा, सौव्य एकदंत शुभ्र अत्यंत वेद वर्णित. अखिल स्तुती जाची, झाली कुंठित मतिताची. आरती निर्गुण स्वरूपाची, विधी जावरा गणेशाची. शोभती गळा पदकमाळा, नेसला पीतांबर पिवळा. चतुर्भुज फरश पाश कमला, वरद हस्त मोदकाला. महिमा अद्भुत पाऊलांचा, वर्णू
स्वरूपाची विधिजावरा गणेशाची आरती निर्गुण स्वरूपाची विधिजावरा गणेशाची विधिजावरा गणेशाची विधिजावरा गणेशाची अहो अनुपम्य दिव्य शोभारवी कोटी मुकुटी त्रिपुंड्र रेखियेला मृगनाभी लल्लाटी मुख प्रभाकाय वर्णो दिव्य कंदर्प कोटी कुंडले रत्नदीप्ती देवा कुंडले रत्नदीप्ती पदक शोभे कंठी जय देवा धुंडीराजा जय मूषकध्वजा आरतियो वाणीन अभय वरद सहजा जय देवा धुंडीराजा अहो सुंदर मुक्तमाळा पुष्पहार रुळती आजानु बाहुदंड बहिवट शोभती डुलती चारी भुजा दशांगुले मिरवती आयुधे सहित देखा देवा आयुधे सहित देखा बाप मंगल मूर्ती जय देवा धुंडीराजा जय मूषकध्वजा आरतियो वाणीन अभय वरद सहजा जय देवा धुंडीराजा आहो स्थूळ हे दोंद तुझे वरी उटी पातळ विचित्र नागबंध शोभे नाभी मंडळ 14 विद्येचे भुवन निर्मळ कसिला पितांबर देवा कसिला पितांबर वरी रत्न झळाळ जय देवा धुंडीराजा जय मूषकध्वजा आरतियो वाणीन अभय वरद सहजा जय देवा धुंडीराजा मेखळा रत्न जडित जानू जंघा नागरा पोटऱ्या गुल्फ दोन्ही अंदुवाकी साजिऱ्या तोडरू रुळताती महाधाक असुरा पाऊले काय वर्णू देवा पाऊले काय वर्णू तेजे लोपल्या तारा जय देवा धुंडीराजा जय मूषकध्वजा आरतियो वाणीन अभय वरद सहजा जय देवा धुंडीराजा योगिया ध्यानी गम्य सिंहासनी गणपती उभयाचारी शक्ती सामवेद स्तवीती घालिती विंजणवारे वरी चौर्या ढाळीती गोसावी योगियाच्या मोरया गोसावी योगियाच्या ध्यानी मंगल मूर्ती जय देवा धुंडीराजा जय मूषकध्वजा आरतियो वाणीन अभय वरद सहजा जय देवा धुंडीराजा जय देवा धुंडीराजा जय देवा धुंडीराजा आरतियो वाळू आरतियो वाळू शारदे सुरवर वंदित पादे आरतियो वाळू आरतियो वाळू
स्फटिकमयी वरमाला पुस्तक शुकसित कमला वाग्जाड्या हरुणी शुभमती दे देवी सरस्वती वरदे आरतियो वाळू आरतियो वाळू हंसावरी बसुनी सत्वर ये श्रीमती भारती अभये मनमुखी वास करी श्रुती गेये विजये निहता पाये वारित निज खेदे पार दे भास्वती परमा मोदे आरतियो वाळू आरतियो वाळू होती मूकहिते वाचाळ न लगे क्षण भरी काळ तू जरी करुणेने केवळ पाहता एक वेळ म्हणून वासुदेव शारदे प्रार्थित परमानंदे आरतियो वाळू शारदे सुरवर वंदित पादे आरतियो वाळू आरतियो वाळू आरतियो वाळू अघ संकट भयनाशन सुखदा विघ्नेशा आद्या सुरवर वंद्या नरवारण वेशा पाशांकुशधर सुंदर पुरवीशी आशा निज पर देऊन हरिसी भ्रांतीच्या पाशा जय देव जय सुखकर मूर्ती गणपती हरि शिव भास्कर अंबा सुखमूर्ती जय देव पयसागर जाकांता धरणीधर शयना करुणालय वारिषि भय वारि जदल नयना गरुडध्वज भजन प्रिय पीत प्रभवसना अनुदिनि तव कीर्तन रस धाको हे रसना जय देव जय सुखकर मूर्ती नंदी वहना गहना पार्वतीचा रमणा मन्मथ दहना शंभो मातात्मज नयना सर्वोपाधी वर्जित तापत्रय शमना कैलासाचल वासी करती सुर नमना जय देव जय सुखकर मूर्ती पद्य प्रबोध करणा नेत्र भ्रम हरणा बोधन बंधन हरिता दूतक आचरणा किरण स्पर्शे वारिषि यातम आवरणा शरणागत भयनाशन सुखवर्धन करणा जय देव जय सुखकर मूर्ती त्रिभुवन उत्पन्न पालन करिसी तू माया नाही तुझिया स्वरूपी दुसरी उपमाया तुझे गुणगण वर्णन न कळे निगमाया करुणा
गणपती हरि शिव भास्कर अंबा अंबा सुखमूर्ती जय देवा जय देव जय जय कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यद्य सकलं परस्मै गजाननायति समर्पयामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि श्री गजानन जय गजानन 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 श्री गजानन जय गजानन। ॐ स्वस्ति गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः न शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् ॐ नमो महद्भ्यो नमो अर्भकेभ्यो नमो युवभ्यो नमो आशिनेभ्यः यजामदेवान्यदि शक्नवा ममाज्याय सस्यं समावृक्षिदेवाः ॐ मम तु नः परिज्मावसरः मम तु वातो अपामृषण्वान् शिशीतमिन्द्रापर्वताय वन्नस्तन्नो विश्वे वरिवस्यन्तु देवाः ॐ कथाते अग्नेषु जयन्तायोर्ददाशुर्वाजेभिराशुषाणाः उभे यत्तोके तनये दधानारुतस्य सामन्रणयन्त देवाः ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ पराशुभ्रा अयासो यव्यासाधारण्येव मरुतो मिमिक्षुः नरोदसी अपनुदन्तघोराजुषन्तवृतं सख्याय देवाः ॐ जातवेदसे सुनवाम सोममराति यतो निदहाति वेदाः स नः पर्षदति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुन् दुरितात्यग्निः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ गौरीर्मीमाय सलिलानि तक्षत्येकोपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभूषी सहस्राक्षरा परमे व्योमन् ॐ सक्तुमिव तित उना पुनन्तो यत्र धीरा मनसा वाचमक्रता अत्र सखाय सख्यानि जानते भद्रैषान् लक्ष्मीर्निहिताधिवाची ॐ प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्र्यवतु ॐ या गुङ्गूर्यासीनी वाली या राकाया सरस्वती इन्द्राणी मौहूतये वरुणानीं स्वस्तये ॐ निषुषीद गणपते गणेशु त्वामाहुर्विप्रतमं कवीनां न ऋते त्वत्क्रियते किञ्चनारे महामरकं मोघवञ्चित्रमर्चा ॐ आतु न इन्द्रक्षुमन्तं चित्रं रावं संरूपाय महाहस्ती दक्षिणेन ॐ वषट्टे विष्णवास आकृणोमि तन्मे जुषस्व शिपिविष्टहव्यम् वर्धन्तु त्वा सुष्ठुतयो गिरो मे यूयं पात स्वस्तिभिः सदा नः ॐ राजाधिराजाय प्रसंयसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय
महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं मौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्तादापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुत्तस्यावसङ्गृहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवाः सभासद इति। ॐ ब्रह्मणस्पते त्वमस्य यन्ता सूक्तस्य बोधितनयं च जिन्वा विश्वं तद्भद्रं यदवन्ति देवा बृहद्वो देम विदथे सुवीराः। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात्। ॐ यन्त्रराजाय विद्महे महायन्त्राय धीमहि तन्नो यन्त्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्तः प्रचोदयात्। ॐ स्वस्ति आवाहितदेवताभ्यो नमः। मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि नमस्करोमि। अथ प्रार्थनाम्। श्रीदेव देव गणनायक ध्यायता जो भुक्ति मुक्ति सुखदायक सौख्यदाता विघ्ने हरोनी भवपातक सर्वनाशी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी जो शेंदुरे घवघवे शशिकंठ भाळी शुंडा प्रचंड अलिमंडित गंडमौणी विस्तीर्ण कर्ण अवलोकी गजाननासी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी आरक्त नेत्र मजधुंडित सर्व भाजे दंतांकुरे वदन सुंदर फार साजे ग्रीवा असे विमल कंबु समान जासी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी चारी भुजा सरळत्या बहुशोभताती पाशांकुशांबुज सुमोदक पात्र हाती जीवंद्य पाद्य युगुले भुवनत्रयासी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी ब्रह्मांड कोटि रचना अगणित पोटी लंबोदराख्य म्हणवोनी प्रसिद्धी मोठी लीला जयाची नकळे निगमागमासी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी जाई जुई चंपक मालतीच्या माळा गळा रुळती मोहक त्या फुलांच्या दुर्वाशमी प्रिय विशेष
विनायकासी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी आमोद देत मृगनाभि सुगंध द्रव्ये तैसी विभूषण तती रसने सुदिव्ये नागोपवीत अति राजतसे जयासी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी कोंदे प्रभा किरीट कुंडल कंकणांची केयूर हार दश अंगुल मुद्रिकांची रत्ने अनेक परिची जडली जयासी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी सन्मूषकावरी गजानन बैसलासे तेणे करोनी रविकोटी समान भासे लावण्य दीप्ती उपमान मिळे जयासी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी ब्रह्मादिदेव करजोडुनि वंदिताती तेणे करोनी विजयी मग पूर्ण होती ज्याच्यावरे परम निर्भय निश्चयेसी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी जो रम्य हेम मणिमंडप कायवानु शोभे किती सुरतरुसह कामधेनु सिद्धी समस्त आणि मादिक त्याज पाशी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी जे ब्रह्म निर्गुण निरामय निर्विकारी चैतन्य ते प्रगटले हृदयी विचारी साकारली परम मंगल मूर्ती कैसी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी वाद्ये अपार सुरदुंदुभी वाजताती गंधर्व सुस्वर सदा गुणकीर्ती गाती रंभादि नृत्य करीती निज कौतुकेसी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी भक्तासी शीघ्र गणराज प्रसन्न होतो विद्यावधू सुत सुता धन कीर्ती देतो वाजी गजादी नृप वैभव ये घरासी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी चिंतामणीस शरणागत शीघ्र जाय त्यांचे कृतांत कळिकाळ करील काय विघ्नेश रक्षित असे निज सेवकासी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी जे जे मनोरथ मनी असतील काही ते सर्व पूर्ण करी संशय जाण नाही श्रद्धेनुरूप चढवी भजका पदासी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी राहे गणेश चरणी मनलीन जाचे तो धन्य रे
सफल जन्म असे तयाचे गुंते चिना त्रयगुणात्मक मोहरासी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी जो दीन बंधू करुणाकर विश्वसाक्षी तू वक्रतुंड तुझला सहसानुपेक्षी त्रैलोक्य वश्य मग तू सुरमान्य होशी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी तीर्थे व्रते जप तपादिक यागदाने ती सर्व तुझ घडतील गणेश ध्याने सेवी विनायक कथामृत ते विकाशी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी आत्मा गणेश बघता भ्रम दूर झाला हा देह भाव गणराजपदी निमाला जे भक्त देवपण तन्मय स्वप्रकाशी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी सत्ता खरी सकल व्यापक एक त्याची हे जाणताची निरसे मती भिन्नतेची तू पावसी सहज सिद्धची ऐक्यतेसी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी गोसाविनंदन म्हणे भज मोरयासी माता पिता तू धनधान्य ठेवा सर्वस्व माझे गणराज देवा पादारविंदी मन गुंतले रे पादारविंदी मन गुंतले रे गजानना दाखवी पाऊले रे जाणे न मी भक्ती कशी करावी वाटे परी कास तुझी धरावी म्हणोनी आता तुझ लक्षितो रे गजानना दाखवी पाऊले रे नामा पाहता अचला अघांचा तो श्रेष्ठ झाला दृषी माझी साजा ते ब्रीद कोठे विभुटा किले रे गजानना दाखवी पाऊले रे सामा म्हणे अंत्यज पुत्र कामे झाली तया मुक्ती गणेश नामे ते ब्रीद कोठे विभुटा किले रे गजानना दाखवी पाऊले रे जो शंख कर्मा अगणित पापी नामामृते पावन हो तथापि त्याला गुणी पुष्पक योजिले रे गजानना दाखवी पाऊले रे अद्यापि तू ते करुणा नये रे कारुण्य सिंधू म्हणती जगी रे न पाहिजे दीन उपेक्षिले रे
गजानना दाखवी पाऊले रे निरंजनी दास म्हणे तुझा रे कृपाळू वत्सावरी धाव घेरे म्हणून कासे तव लागलो रे गजानना दाखवी पाऊले रे गजानना दाखवी पाऊले रे गजानना दाखवी पाऊले रे स्वानंदेशा ब्रह्मगणेशा गजानना आजी स्वानंदेशा ब्रह्मगणेशा गजानना आजी मानस पूजा सावध चित्ते करितो ती ध्याजी मम हृदयालयी प्रज्ञा मंडपी चिरसुख आसन ते सुधिवृत्तिमय रत्न मंचकी बसवित तुम्हाते दिव्य सुरक्तांबर मूषान्वित सुगंध तिलकाही सिंधुरारुण गजमुख सुंदर रूप चतुर्भुजही भालचंद्र नेत्रत्रय मंडित एकदंत ध्यातो सिद्धि बुद्धि शोभती उभयांकित सज्योतिर्मय तो पंचवृत्तिका धरणीयासन योगात्मा ध्यान वृत्ति शून्य सत्प्रकाश होता आवाहन मान सुगंध सिंदूर दिव्य अर्पितो गंध गुणा वृत्ती क्रियामूळ वासना भक्तिमय भोगी त्या विरती नानामंडित पुष्पमालिका शमी सुमंदार दूर्वादिक अर्पितो यथास्थित माया संहार माया मोहित भाव भक्ति गुण चूर्ण करुनि सारे गतिबद्ध असा धूप अर्पिला निश्चलती द्वारे अंतःकरणी स्नेह उरे तत् योगे चिद्रूपी दीप शांतिक प्रभा प्रकाशन ताई मी अर्पी स्वस्वानंदी आत्मभोगतो क्रिया स्फूर्ती पूर्ण ऐके भोगवी नैवेद्याचा मोदकादी अन्न स्वात्मार्पण सत भक्ति भाव हे सुगंध जल प्यावे तृप्ति कारणी तुम्हा खरोखर एकची जाणावे सेव्य सेवकादी भाव संभव जीव प्रारब्ध भोग विदेही हीच दक्षिणा दिली पुरी शुद्ध नाना दाने वृत्ती सुभाने बीजे कर्मांचा उठती भिन्नद तद्रूपची काया मन वाचा अर्पियले
भक्तीचा द्यावा भोग अखंडित मी प्रिय भावे की तुमचा ऐसी पूजा घेऊन मत्रुदी अंतहित भावे श्री गणराजा माझा स्वामीन प्रार्थी बाल भावे स्वानंदेशा ब्रह्म गणेशा गजानना आजी स्वानंदेशा ब्रह्म गणेशा गजानना आजी मानस पूजा सावध चित्ते करितो ती धाजी मानस पूजा सावध चित्ते करितो ती धाजी मानस पूजा सावध चित्ते करितो ती धाजी पिता माता बंधू तुझ विण असे कोण मजला बहुमी अन्यायी परिसकल ही लाज तुझला न जाणे मी काही जप तप पूजा साधन रीती कृपा दृष्टी पाहे शरण तुझ आहे गणपती वळे नाही जिव्हा धड मज तुझे नावही नये धरावे त्वा हाती अभय वरदा पूर्ण अभये अनाथांच्या नाथा झड करी करी आस पुरती कृपा दृष्टी पाहे शरण तुझ आहे गणपती असे तो मी वेडा परिसकल ही लाड कळला कृतांताला भीना इतर गणना काय तुझला समर्था विघ्नेशा सुर असुर धाकेच पळती कृपा दृष्टी पाहे शरण तुझ आहे गणपती भुकेलो केव्हाचा हृदय निष्ठुर न करी क्षणी प्रसादाचा लाडू कवळ भरवा घास वदनी सदा ब्रह्मानंदे मग तुझ पुढे नाच करीती कृपा दृष्टी पाहे शरण तुझ आहे गणपती बहु बोलू काही अति परिस तुला मंगलनिधी मला तारी आता अति कठीण संसार जलधी स्वभावे गोसावी सुत करीतसे हेची विनती कृपा दृष्टी पाहे शरण तुझ आहे गणपती मोरेश्वरासी शरणागत शीघ्र गेला त्याचा प्रपंच भवसागर पार झाला
ऐसे घडे जरी सदा निज सेवकासी रक्षितसे गणपती तरी त्यान रासी रक्षितसे गणपती तरी त्यान रासी रक्षितसे गणपती तरी त्यान रासी मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा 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 मंगलमूर्ते विघ्नहरा मंगलमूर्ते विघ्नहरा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना